जर तुम्हाला एखाद्या धूर असणाऱ्या खोलीत बसवलं तर तुम्हाला कसं वाटेल? कशी अवस्था पृथ्वीवरती होणार आहे काही वर्षात? आणि त्याची सुरुवात पण झाली आहे, ती देखील भारतातूनच। होय, मी हे काही असं सांगत नाहीये, तर जागतिक आरोग्य संघटनेने नुकताच जाहीर केलेला अहवाल सांगतोय। या अहवालानुसार जगातील पहिल्या 15 प्रदूषित शहरांपैकी तब्बल 14 शहरं ही भारतातील आहेत। कानपूर, वाराणसी, फरीदाबाद, गया अशी चक्क 14 शहरे ही जगातील सर्वाधिक प्रदूषित शहरांमध्ये मोडतात। आणि मेगासिटीचा विचार कराल तर दिल्लीने जगातील सर्वाधिक प्रदूषित मेगासिटीचा अव्वल क्रमांक पटकावला आहे। इथे PM10 धूलिकणांचे प्रमाण तब्बल 293 मायक्रोग्रॅम पर क्युबिक MM एवढे प्रचंड, म्हणजे एखाद्या धुराड्यापेक्षा थोडेसेच कमी आहे। नुकताच भारत श्रीलंका कसोटी सामना आठवतोय का? श्रीलंकन खेळाडूंनी प्रदूषणांमुळे नाकावर चढवलेला मास्क सर्व जगाने पाहिला। त्यापाठोपाठ मुंबई देखील जगात 4th क्रमांकाची प्रदूषित मेगासिटी आहे। इथे खराब हवेमुळे 1,30,00,000 नागरिकांपैकी 10,00,000 जणांना दम्याची लागण झाली आहे। आणि ही माहिती अस्थमा सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष वीरेंद्र कुमार जैन यांनी सत्ता दिली आहे। नक्की कारणं काय प्रदूषणाची? तर डिझेल आणि पेट्रोलच्या धूर रोखणाऱ्या गाड्या हे एक मानवनिर्मित कारण असून गाड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे। आणि ही एक धोक्याची घंटा नव्हे तर भस्मासूर बनू पाहतो। मिथेन, कार्बन डायऑक्साईड, नायट्रस ऑक्साईड, फ्लोरिनेटेड वायू असे एक ना अनेक विषारी धूर हवेत सोडले जात आहेत। कारखानदारीतून वातावरणात सोडला जाणारा विषारी धूर हे दुसरं महत्वाचं कारण। तसेच स्वयंपाकासाठी वापरले जाणारे परंपरागत जाळाऊ इंधन, सिगारेट आणि तंबाखूजन्य पदार्थापासून निघणारा धूर, जंगलात लागणारे वनवे अशी काही कारणं आहेत प्रदूषणामध्ये भर घालणारी। बरं, याच्यावरती उपाय काय? तर वृक्षारोपण हा सर्वात महत्वाचा उपाय आहे। आपल्या शहराकडे अथवा गावाकडे येणारा प्रत्येक रस्ता हा दोतर्फी झाडांनी व्यापला असला पाहिजे, जेणेकरून गाड्यातून निघणारा धूर हा बऱ्याच अंशी तिथेच शोषला जाईल। तसेच ज्या ज्या ठिकाणी मोकळ्या जागा असतील त्या त्या ठिकाणी झाडे लावून तेथील प्रदूषण आटोक्यात आणता येईल। दुसरा उपाय, पेट्रोल डिझेलच्या गाड्यांचा मर्यादित वापर, शक्यतो सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर झाला पाहिजे। CNG, LPG तसेच इलेक्ट्रिक गाड्यांचा उत्पादन व वापराला प्रोत्साहन दिलं पाहिजे। स्वयंपाकासाठी LPG किंवा इंडक्शन याचा वापर केला पाहिजे। तसेच कारखानदारीतून निघणारा धूर हा नेहमी वरच्या थरात सोडला पाहिजे। जंगलात लागणारे वनवे हे नियंत्रित केले पाहिजेत। प्रदूषण नियंत्रित करण्याची जबाबदारी ही कोणा एका व्यक्तीची किंवा सरकारची नाही तर प्रत्येक व्यक्तीची आहे। भारतीय राज्यघटनेने प्रत्येक नागरिकास शुद्ध हवेचा अधिकार प्रदान केला आहे। त्यानुसार निसर्गाचे संवर्धन करण्याचे कर्तव्य देखील त्या मागोमाग आपसुकच येते। आणि ही मी लावलेली झाडे 5 वर्षापूर्वी माझ्या गावाकडे येणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही साईडला, आज ती खूप मोठी होऊ लागलेली आहेत, प्रदूषण रोखतायत, शुद्ध हवा देत आहेत आणि परिसर देखील स्वच्छ बनवत आहेत। चला तर आम्ही निघालो आहोत आमच्या गावाच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूनी गर्द झाडी लावायला, प्रदूषणापासून दूर ठेवण्यासाठी मला, माझ्या कुटुंबियांना आणि माझ्या गावकऱ्यांना। आता आपण एक उदाहरण पाहूया। 1999-2000 आसपास भवानीनगरवरून बारामतीला जाताना स्थिती अशी होती आणि आता आजच्या क्षणाला एवढी गर्द झाडी ती छानसं वाटतंय। तुम्हाला तुमचे रस्ते असे बनवायचे आहेत? चला तर मग सुरुवात करूया आजपासून, आत्तापासून।